खासदार संजय राऊत यांनी केलेल्या टीकेबद्दल प्रश्न विचारला असता पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी कोण संजय राऊत, मी त्यांना ओळखत नाही असं म्हणत या वादावर बोलणं टाळलं। शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यावर अश्लील शब्दात टीका केली होती। त्यांच्या टीकेनंतर संपूर्ण सोलापुरात संतप्त झालेल्या शहर भाजपच्या कार्यकर्त्यांनी खासदार राऊत यांचा निषेध व्यक्त केला होता। सोलापुरात पालकमंत्री जयकुमार गोरे हे आले असता रविवारी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला। या प्रसंगी त्यांनी खासदार संजय राऊत यांनी केलेल्या टीकेबद्दल प्रश्न विचारला असता त्यांनी कोण संजय राऊत, मी ओळखत नाही असे म्हणत या विषयाला अतिमहत्व न दिल्याचे स्पष्ट केले आहे। कोण संजय राऊत? शिवसेनेचे नेते आहेत, खासदार आहेत ते। कोण संजय राऊत? राज्यसभेवर मी त्यांना ओळखत नाही।